हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत सुप्रीम कोर्टचा महत्त्वपूर्ण निर्णय. तर तो निर्णय कोणता आहे? तर पतीने शारीरिक श्रम करूनही त्यांच्या मुलांना आणि त्यांच्या पत्नीला सांभाळणे हे त्यांचे प्रथम कर्तव्य आहे. तर हा निर्णय आपण पाहूया. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण काय निर्णय आहे. तर पतीचे कर्तव्य कोणते आहे? तर पतीने मेहनत करून, शारीरिक श्रम करून त्यांच्या मुलांना आणि पत्नीला सांभाळणे हे त्यांचे कर्तव्य असल्याचे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. आता त्या पतीचे आपल्या मुलांना सांभाळणे आणि पत्नीला सांभाळणे, त्यांना आर्थिक मदत करणे हे त्यांचे कर्तव्य आहेच. तसेच त्यामधून सूट कोणाला मिळू शकते? तर सूट मिळू शकते पती जर शारीरिकदृष्ट्या सक्षम नसेल, म्हणजेच तो कमावण्यास एबल नाही, सक्षम नाही, तरच त्याला त्यातून सूट मिळू शकते, असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. आता केस कोणती होती? तर केसबद्दल पाहूया आपण. एका महिलेने दाखल केलेल्या दाव्यावर सुनावणी करताना माननीय न्यायालयाने ही टिप्पणी केली आहे. आता CRPC सेक्शन 125ची कल्पना एका महिलेचे दुःख आणि आर्थिक अडचण दूर करण्यासाठी करण्यात आली होती. या महिलेला स्वतःच्या आणि मुलांच्या देखभालीसाठी योग्य व्यवस्था करण्यासाठी तिला तिचे घर सोडावे लागले होते. तर त्यामध्ये असे होते की पत्नीवर संशय घेऊन आपल्या मुलाची DNA चाचणी घेण्याची मागणी करणाऱ्या व्यक्तीकडून पत्नीला दर महिना 10,000 रुपये भरपाई भत्ता मीन्स मेंटेनन्स देण्याचे निर्देश मान्य न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने दिले. आता यापूर्वी फॅमिली कोर्टने त्या व्यक्तीला मुलासाठी 6,000 रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले होते. आता या प्रकरणी सुनावणी करताना मान्य कोर्टाने असे म्हटले होते की पत्नी आणि अल्पवयीन मुलांना मीन्स मायनर मुलं यांना आर्थिक मदत करणे हे पतीचे प्रथम कर्तव्य आहे. तसेच पती सक्षम असेल तर अंग मेहनती करूनही पैसे कमावण्याची गरज आहे. आता कायद्यात नमूद केल्यानुसार कायदेशीररित्या परवानगी असलेल्या कारणाशिवाय पती आपली पत्नी आणि मुलाच्या दायित्वातून सुटू शकत नाही. तर फ्रेंड्स, हा होता सुप्रीम कोर्टचा महत्त्वपूर्ण निर्णय. थँक्यू.